पब्लिकसाठी पूर्ण ओपन झालेलं आहे. काल संध्याकाळी ओपनिंग सेरेमनी, ग्रँड ओपनिंग म्हणतात, ते संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत हा प्रोग्राम जो होता तो पार पडला. आणि त्याच्यानंतर आता पब्लिकसाठी आजच्या दिवसात 6 वाजल्यापासून सकाळी मंदिर हे ओपन झालेलं आहे दर्शनासाठी. तर प्रत्येक स्टेटमधून, भारतातून येणारे भाविक भक्त लोक इकडे दर्शन घेत आहेत. तर सर्वांनी ह्या ज्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत त्या सगळ्या मूर्तींचं दर्शन घ्यावं. तुम्हाला एक एक करून सगळ्या मूर्तींचं मी आता सांगतो. पुढची मूर्ती, पहिली मूर्ती जी आहे ती गणपती, आपण जे ओळखतच आहात. त्याच्यानंतर दुसरे पुढे आल्यानंतर अय्यप्पन स्वामी, जे ते साऊथवर केरला त्या बाजूच्या मूर्ती आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर गुरुवायूरप्पन आहे स्वामी, ते पण केरला त्या बाजूची मूर्ती आहे. त्या बाजूला त्यांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर लक्ष्मीनारायण, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर रामपंचायतन, त्याच्यानंतर इथे राधाकृष्ण, त्याच्यानंतर झुलेलाल ही मूर्ती जी आहे, ही देवता आहे ती आमचे जे सिंधी भाई आहेत त्या भाईंची ते मानतात देवता आहे ती. त्याच्यानंतर इथं शिवशंकर परिवार आहे, शिवपरिवार, कार्तिकीय गणपती सहित पूर्ण असं शिवलिंग मोठं असं. त्याच्यानंतर मूकांबिका माता, ती साऊथमध्ये कर्नाटकमध्ये त्यांचं पण मोठं मंदिर आहे. त्यांचं पण मोठं मंदिर आहे. त्याच्यानंतर व्यंकटेश्वर आम्ही म्हणतो ते बालाजी, ते त्यांची पण इथं मूर्ती आहे. त्याच्यानंतर दुर्गा माता, ते सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर पुढे कार्तिक स्वामी, ते पण साऊथमध्ये मंदिर त्यांचं आहे, त्याची पण मूर्ती इथं आहे, दर्शनासाठी मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर गौतम स्वामी आहे, जलाराम बाबा, त्यांचे गुजरातमध्ये मंदिर आहे. त्याच्यानंतर शिर्डीचे साईबाबा, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर पवनपुत्र हनुमान, मारुतीची मूर्ती आहे. त्याच्यानंतर खाली कॅन्टिंग रूम आहे, तिकडे वेदव्यासाची मूर्ती आहे. तसंच आमच्या त्या बाजूला नवग्रहांच्या सगळ्या मूर्ती आहे. सूर्य, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, संपूर्ण नवग्रहांची मूर्ती आहे, नवग्रहांच्या मूर्ती आहे. तर त्या अनुषंगाने सगळ्या पूर्ण या असं एक बनवून एक तयार झालेलं आहे मंदिर. तर भाविकांसाठी आजच्या दिवसापासून ओपन झालेलं आहे. तर सर्व भाविकांनी या इथं येऊन दर्शन घ्यावं आणि देवांचा आशीर्वाद, कृपा प्राप्त व्हावा, ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद. Masuk.